भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्याच दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी बैठक घेत तुतारीचा प्रचार करणार नाही असा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. इच्छुक उमेदवार सुलभा उबाळे आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया काय नेमकी भूमिका आहे. कार्यकर्त्यांची जी मागणी आहे की तुतारीचा प्रचार जो आहे तो करणार नाही, नेमकं काय आहे? गेल्या दोन दोन दिवसापूर्वी अशी बातमी आली होती की हा वॉर्ड राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सुटला, असे अफवा आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक चलबिचल झाली की आम्हाला शिवसेना नेते संजय राऊत यांनी शब्द दिला होता की हा वॉर्ड तुमचा तुम्हाला आपल्यालाच राहील, आणि त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची चर्चा न करता वॉर्ड सुटला अशा प्रकारच्या जेव्हा वावड्या आल्या त्यानंतर कार्यकर्ते अस्वस्थ झाले की आपल्याला विश्वासात घेतलं जात नाहीये. त्यामुळे बरेच जण म्हणाले की आम्ही राजीनामा देतो, आम्ही आमरण उपोषण करतो, आम्ही घराच्या बाहेर पडणार नाही. कार्यकर्त्यांच्या या भावना ऐकून घेणं हे आमचं पदाधिकारी म्हणून आमचं कर्तव्य होतं, म्हणून आम्ही त्यांच्या भावना ऐकून घेतल्या. आता हीच भावना, या ज्या भावना आहेत त्यांनी वरिष्ठांपर्यंत तुम्ही पोहोचवणार आहात का? आणि तुमचे स्वतःचं काय म्हणणं आहे की भोसरी मतदारसंघ शिवसेनेकडे असावा? या सगळ्या भावना तीव्र स्वरूपाच्या आहेत, कारण कार्यकर्त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे जेव्हा खासदार केला उभे होते तेव्हा अत्यंत मनाने काम केलेले आहे. इकडचा कार्यकर्ता कुठलाही फुटलेला नाहीये, म्हणजे गेल्या याच्यामध्ये जे खासदार गेले त्यांच्याबरोबर कुणी गेलेलं नाहीये, त्यामुळे त्यांच्या मागणीला आम्हाला मान देणं आवश्यक आहे. आम्ही वरिष्ठांना ही गोष्ट कळवणार आहोत. आणि माझं स्वतःचं म्हणाल तर हा पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ आहे, तर शिवसेना दोनदा लढली आणि फार मोठ्या फरकाने नाही कुणी पुढचं जिंकलं, त्यामुळे ह्या मतदारसंघावरती शिवसेनेचा अधिकार आहे आणि तशा प्रकारची ग्वाही आम्हाला शिवसेना नेत्यांनी दिलेली आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांची मागणी रास्त आहे. पण शेवटी पक्षाचा आदेश हा अंतिम राहील आणि महाविकास आघाडीचाच प्रचार होईल. एकंदरीतच भोसरीमध्ये रस्सीखेच सुरू आहे, मात्र पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी भूमिका पदाधिकारी व्यक्त करत आहेत. कैलास पुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड.